इयत्ता 12वीच्या महाराष्ट्र बोर्डाच्या बुककीपिंग अँड अकाउंटन्सी या टेक्स्टबुकमधील टॉपिक नंबर 3ला आपण काल स्टार्ट केलं आणि हा याचं सेकंड लेक्चर आहे। या सेकंड लेक्चरमध्ये तुम्ही पाहणार आहात की ॲडमिशन ऑफ पार्टनरशिप ॲक्ट 1932च्या कुठल्या सेक्शनच्या अंडर केलं जातं ते या भागामध्ये शिकणार आहे। नवीन पार्टनर्स ॲडमिट करण्याची गरज काय असते ते या भागामध्ये शिकणार आहेत। ज्यावेळेस जो नवीन पार्टनर असतो तो कॅपिटल आणतो, तो गुडविल का आणतो, तसेच त्याची जर्नल एंट्री काय होते हे आपण या लेक्चरमध्ये शिकणार आहोत। चला तर मित्रांनो स्टार्ट करूया। मित्रांनो, तुम्ही पाहत आहात समर्थ कॉमर्स क्लासेसचं हे यूट्यूब चॅनल आणि मी प्राध्यापक अंकुश तरवडे सर। मित्रांनो, तुम्ही या चॅनलला जर नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा। चला तर मित्रांनो स्टार्ट करूया। ॲडमिशन ऑफ पार्टनर अकॉर्डिंग टू सेक्शन 31 सबसेक्शन 1 ऑफ पार्टनरशिप ॲक्ट 1932, a person can be admitted as a new partner only with the consent of all existing partners unless otherwise agreed upon. New partner will bring his share of goodwill and capital and enjoy the right to share of future profits. मित्रांनो, पार्टनरशिप ॲक्ट 1932च्या सेक्शन नंबर 31 सबसेक्शन 1 मध्ये असं सांगितलेलं आहे की एखादा व्यक्ती पार्टनर म्हणून ॲडमिट होऊ शकतो एखाद्या फर्ममध्ये किंवा पार्टनर म्हणून जॉईन होऊ शकतो एखाद्या फर्ममध्ये जर तिथं अस्तित्वात असलेल्या पार्टनर्सची परमिशन मिळाल्याशिवाय नवीन पार्टनर त्या फर्ममध्ये ॲडमिट होऊ शकत नाही। सर्व पार्टनर्सची संमती असल्याशिवाय नवीन पार्टनर्सला ॲडमिट करता येत नाही। न्यू पार्टनर विल ब्रिंग हिज शेअर ऑफ गुडविल। जो नवीन पार्टनर असतो तो त्याच्या वाटेचं जे गुडविल असतं ते गुडविल त्याला आणावं लागतं। याशिवाय त्याला सर्व पार्टनर्सच्या संमतीने जे ॲग्रीमेंट होईल त्या ॲग्रीमेंटमध्ये जे सांगितलेलं आहे कॅपिटल, तर ते कॅपिटल या बिझनेसमध्ये त्याला घेऊन यावं लागतं आणि मग त्याला फ्युचर प्रॉफिटमध्ये पार्टिसिपेट करता येतं। मित्रांनो, या ॲडमिशन संदर्भात ज्या ज्या जर्नल एंट्रीज असतात ते या टॉपिकमध्ये कव्हर होणार आहेत आणि या टॉपिकमधून ॲडमिशन ऑफ पार्टनर्स तुम्ही शिकणार आहात। यानंतर आपण बघणार आहोत नीड। जनरली द न्यू पार्टनर इज ॲडमिटेड इन द फर्म टू एक्सपांड द कॅपिटल बेस ॲज वेल ॲज टू यूज द स्किल ऑफ दॅट पर्सन टू इम्प्रूव्ह ऑल ओव्हर परफॉर्मन्स ऑफ पार्टनरशिप फर्म। मित्रांनो, जनरली सर्वसामान्यपणे एखाद्या पार्टनरचं ॲडमिशन केलं जातं एखाद्या फर्ममध्ये। पहिली गोष्ट म्हणजे त्याला आवश्यक असणारं बिझनेसच्या एक्सपान्शनसाठी कॅपिटलची आवश्यकता असते आणि म्हणूनच पार्टनर्सचं ॲडमिशन केलं जातं। दुसरी गोष्ट म्हणजे जर समजा त्या व्यक्तीकडं स्किल असेल तर ते सुद्धा आपल्या बिझनेससाठी इम्प्रूव्ह होईल या दृष्टीने आणि त्याचा फायदा आपल्या बिझनेसला होण्यासाठी बिझनेसमध्ये नवीन पार्टनर्सला ॲडमिशन दिलं जातं। मित्रांनो, यानंतर कॅपिटल ब्रॉट बाय न्यू पार्टनर। द पर्पज ऑफ ॲडमिटिंग न्यू पार्टनर टू इन्क्रीज द कॅपिटल ऑफ पार्टनरशिप फर्म। द न्यू पार्टनर कॅन ब्रिंग्स कॅपिटल इन कॅश और काइंड। द न्यू पार्टनर विल ब्रिंग द कॅपिटल ॲज पर द टर्म इन पार्टनरशिप डीड। ज्यावेळेस नवीन पार्टनर्सला बिझनेसमध्ये घेतलं जातं त्यावेळेस त्याला कॅपिटल आणायला सांगितलं जातं आणि तो जो न्यू पार्टनर आहे तो त्याचं कॅपिटल इन द फॉर्म ऑफ कॅश म्हणजे पैसे देऊन किंवा एखादी असेट बिझनेससाठी आणून तो त्याचं कॅपिटल आणतो। कॅश स्वरूपात किंवा वस्तूच्या स्वरूपात तो कॅपिटल आणतो। मित्रांनो, हे जे कॅपिटल आहे किती आणायला पाहिजे तर ते पार्टनरशिप डीडमध्ये नमूद केलेलं असतं आणि याच्या ज्या अकाउंटिंग ट्रीटमेंट्स आहेत त्या आता आपण बघणार आहोत। या ठिकाणी तुम्हाला दिसतंय पहिला कॉलम आहे ट्रान्झॅक्शन आणि दुसरा कॉलम आहे जर्नल एंट्री। मित्रांनो, पहिल्या कॉलममध्ये म्हटलंय व्हेन न्यू पार्टनर ब्रिंग्स कॅश टुवर्ड्स हिज कॅपिटल। ज्यावेळेस नवीन पार्टनर्स बिझनेसमध्ये कॅश आणतो त्याचं कॅपिटल म्हणून तर त्याची एंट्री काय होते, एंट्रीमध्ये बघा कॅश किंवा बँक अकाउंट डेबिट
टू न्यू पार्टनर्स कॅपिटल अकाउंट. कॅश किंवा बँक अकाउंटला डेबिट का दिलं? कारण रिअल अकाउंटचा रूल वापरला. कॅश इज अन असेट, असेट कम्स इन, है ना, असेट कम्स इन, डेबिट वॉट कम्स इन. रिअल अकाउंटचा रूल वापरला, कॅश अकाउंटला डेबिट दिलं. आणि न्यू पार्टनरला क्रेडिट का दिलं? कारण पार्टनर हा पर्सन आहे, पर्सनल अकाउंटचा रूल वापरला, क्रेडिट द गिवर. ओके, तर एंट्री झाली कॅश अकाउंट डेबिट टू न्यू पार्टनर्स कॅपिटल अकाउंट. हीच एंट्री आपण इन्क्रीज डिक्रीजच्या रूलप्रमाणे बघूया. कॅश ही असेट आहे आणि असेट वाढली तर डेबिट देतात. इन्क्रीज इन असेट गिव्ज डेबिट आणि डिक्रीज इन असेट गिव्ज क्रेडिट. म्हणून कॅश अकाउंटला डेबिट दिलं गेलं. आणि कॅपिटल इज अ लायबिलिटी ऑफ द बिझनेस. लायबिलिटी वाढली तर क्रेडिट देतात. इन्क्रीज इन लायबिलिटी गिव्ज क्रेडिट, डिक्रीज इन लायबिलिटी गिव्ज डेबिट. लायबिलिटी वाढली तर क्रेडिट देतात, म्हणून न्यू पार्टनर्स कॅपिटल अकाउंटला क्रेडिट दिलं. त्यानंतर दुसरा जो पॉईंट आहे, व्हेन न्यू पार्टनर ब्रिंग्स सर्टन असेट टुवर्ड्स हिज कॅपिटल. ज्यावेळेस जो नवीन पार्टनर आहे तो एखादी असेट आपल्या बिझनेसमध्ये घेऊन येतो, त्यावेळेस काय एंट्री होते? तर एंट्री होते असेट अकाउंट डेबिट टू न्यू पार्टनर्स कॅपिटल अकाउंट. असेटसाठी रिअल अकाउंटचा रूल वापरला आणि न्यू पार्टनरसाठी पर्सनल अकाउंटचा रूल वापरला. असेट अकाउंट डेबिट टू न्यू पार्टनर्स कॅपिटल अकाउंट. अतिशय सोपी एंट्री आहे आणि ही एंट्री सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. कसा वाटला हा व्हिडिओ मित्रांनो? या व्हिडिओला आवडला असल्यास लाईक करा, हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. पुढील व्हिडिओमध्ये आपण रेशोबद्दल शिकणार आहोत. ओल्ड रेशो, न्यू रेशो आणि सॅक्रिफाईस रेशो या रेशोबद्दल शिकणार आहोत. चला तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. बाय बाय.